नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आईचे खबरो. एक आठवड्यात चोरीच्या फरारी आरोपीक अटक. कारवार तालुक्याची शिरवाड ग्रामाची देवतीवाडा निवासी श्रीमती उषा उल्हास नाईक हेमगेल्या घराचे दार फोडून घरात आशिल्ले कपाट फोडून 92,000 नगद चोरी जाल्ली घटना 31 मार्च 2022 घडली. याबद्दलची तक्रार कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यार अपरिचिता विरुद्ध चोरीची तक्रार दाखल केली. या प्रकरणाची चौकशी करून 11 एप्रिलाक आरोपीली माहिती पोलिसांक मेळ्ळी. अनिल कुमार याने हंदीसोम MK सुरेश वय 35 चौकी ग्राम कोप्पा चिकमंगळूर तसेच हरीश वासू पुजारी वय 32 निसमार्ग पालदने कुडपू मंगळूर हेमका दोगांक अटक करून विचारणा चालू आसा. आरोपी चोरीची कबुली दिला. हेमचेर कारवार, मंगळूर, उडपी, मैसूर, केरळ अशा जाग्यार चोरी केल्ली प्रकरणां दाखल जाल्ली आसात अशें कळयलां. बेगीच पोलिसांनी कारवाई करून आरोपीक एक आठवड्यात ताब्यात घेतले. हेचे बद्दल या प्रकरणात भाग घेयल्या सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांक एसपीन प्रशंसा केला. अमदळी बाळेरशी ग्रामाचो संपर्क पुलाचे कामगारीक भूमिपूजन संपन्न. कारवार तालुक्याच्या अमदळी ग्रामपंचायत व्याप्तीच्या बाळेराशी या ग्रामाच्या संपर्क पुलाचो 2016 वर्साच्यान संपर्क तुटिल्ल्यान बाळेराशी ग्रामाच्या जनतेक खूप त्रास सहन करचो पडटालो. शाळा कॉलेज विद्यार्थ्यांक वृद्धांक तशे आरोग्यान बरें नाशिल्ल्याक यो वच करूंक भारी प्रमाणात त्रास सोंसचे पडटाले. ह्या पूल दुरुस्ती खातीर किंवा नवीन बांदसाठी ग्रामस्थान संबंधित सरकारी अधिकारी जनप्रतिनिधी हेमका बरेच वेळा विनंती अर्ज दिल्ले तरी ग्रामाची समस्या लक्षात घेऊन अखेर ते आज कार्यरूपाक येयले. आज कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार रुपाली नाईक हेमी या अमदळीच्या बाळेरशी ग्राम संपर्क पुलाचे कामगारीचे भूमिपूजन केले. या वेळार ग्रामपंचायत अध्यक्ष आशा नाईक, उपाध्यक्ष रवी दुर्गेकर, BJP कार्यकर्ते उदय नाईक, मंजुनाथ मुदगेकर, दिनकर गौडा आणि ग्रामस्थ हजर आशिल्ले. सार्वजनिकांक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकांक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकांन आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. स्वच्छ कारवार जागृती खातीर सायकल फेरीची मिरवणूक. कारवारच्या आमगेर कारवार ग्रुप आणि रोटरी क्लब हेमगेल्या जोड पालवान स्वच्छ कारवार या अभियाना मार्फत जनजागृती करसाठी आमगेले कारवार सायक्लोथॉन 2022 अशी सायकल मिरवणूक काढली. नंदनगद्दा तेलंग रस्त्यावेल्यान सुरू जाल्ली ही सायकल मिरवणूक काजूबाग, सविता सर्कल, सुभाष सर्कल या मार्गान रवींद्रनाथ टागोर समुद्राळेर मयूर वर्मा वेदिकेच्या फाटले बाजून या कार्यक्रमाची सांगता झाली. या सायकल मिरवणुकीत भाग घेयल्याक सगळ्याक टी-शर्टां वितरण केली. नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा समन्वयाधिकारी यशवंत यादव हेमी या कार्यक्रमात भाग घेऊन सायकलिंग आणि स्वच्छ कारवार या विषयाचेर उलयले. सायकल चलयलेल्या सगळ्या नावाची या वेळार चिटी काढून एक भाग्यशाली विजेता सदस्य निवड एक स्मार्ट घड्याळ बक्षीस दिले. ते नंतर युवती ग्रुपामार्फत स्ट्रीट डान्स कार्यक्रमाचे आयोजन झाले.
मान्य कामगार मंत्री शिवराम हेबार हेमगेली मुनगोड तालुक्याच्या सालगाव ग्रामाक भेट. कारवार. मान्य कामगार मंत्री श्री शिवराम हेबार हेमी मुनगोड तालुक्याच्या सालगाव ग्रामाक भेट देऊन हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज हेमगेल पुतळ्याक पुष्पहार घालून गौरव समर्पण केलं. या वेळार जिल्हा पंचायत माजी सदस्य श्री रेवीगौडा पाटील, श्री LT पाटील, सालगाव ग्रामपंचायत अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ, पक्षाचे विविध स्तराचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित असले. शाळेत मध्यान आहार रांदपी बायलांक न्याय दिवची CITU संघटनेची मागणी. कारवार. सरकारी तशेंच अनुदानित शाळेत मध्यान आहार तयार करच्या महिलांक वयाच्या बंधनाच्या निमित्यान 60 वर्सां जाल्ल्या घर धाडचे हे अमानवी कृत्य आसा असो आरोप करून CITU संयोजित कर्नाटक राज्य अक्षर दासोह नौकर संघाचे उत्तर कन्नड जिल्हा समिती सदस्यान आज कारवार शहरात मोठ्या प्रमाणात सरकाराविरुद्ध आंदोलन केले. शहराच्या मालादेवी मैदानावेल्यान मिरवणूक काढणं, शहराच्या प्रमुख रस्त्यावेल्यान संचार करून जिल्हा पंचायत कार्यालयाच्या मुखार वचून सरकाराविरुद्ध घोषणा दिली. मध्यान आहार योजनेचो प्रारंभ जालो तेन्नाच्यान विद्यार्थ्यांक जेवण रांदून घालतल्याक आता 60 वर्सां जाल्ली निमित्त सांगून 19 वर्सां सवय केल्ल्या ह्या रांदप्याक निवृत्ती नांवान घर धाडचे बरोबर न्ही. शाळेच्या विद्यार्थ्याले हाजराती आणि मनोबल उत्तम अंक वाडोवचे साठी या महिलेले जीवन सेवेत वाहन घेतला. राज्यात सुमार 50 लाख रैत कृषी कार्मिक कुलीकार दीनदलितल्या पोराक अशें सक्षम करूंक ह्या महिलेलो परिश्रम आसा म्हण तेमकां निवृत्त म्हूण घर धाडचे पयलीं तेमकां निवृत्ती वेतन किंवा इतर दृश्टीन आर्थीक मदत दिवन घर धाडचे नापेक्षा तेमकां सेवेत कायम करचे आणि प्रत्येक शाळेत 2 जाण रांदपी महिला दवरचे अशें CITU संघटने वतीन सरकारा कडेन मागणी केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.